करतेस कुसुरेका? भिऊ नकत माई हा वसनं मी तुमगे लोटो कसने दायना धैर्य रसती तुम्ही बिल्लरीची एड वाटतवचे कसने दायना. हा उल्लोचनी बंद करा ती कॉम्पिटिशन सूर दत्त तुम्ही दोघांनी इंग्लिश आणतुलो का आमची गलन तुलोचनच तुम्ही आमची गल म्हणून कळल्यारी त्यांनी उल्लोच बंद करतात कडे री. तुम्ही इंग्लिश आणतुला येते त्यातनं त्यांनी कसं उल्लेतात म्हणून ऐकूच दत्ता. तुम्ही मुख हरवायचे ती हा हंगाची साईड टेबलवर बसता. हा गुला मग इंग्लिश आणि उल्लोच या ना गो मग काही तशी गुलाब नाहीये समो म्हणून इंग्लिश आणि उल्लोच या ना. हाव घरात कोणाला घेऊन ना नव्हे सडनली हंग इंग्लिश आणि तुला कमर कशी घेतलं दात की तिथे इंग्लिश आणि तुला येते ओटो तुम्ही आमची गल म्हणून तांका कळ नशीब पडून हे येते. हा पुरा पळायचा असता हा भंगा बैसून असता कळवा नाचला रे आणि एक उपायच एक थोडे वेळो तुम्ही दोघेनु तर बैसाती कसं नाही उल्लो नका ते त्यातनं त्यांनी कसं उल्लेतात म्हणून कळतं नव्हे. हा हे करेक्टच गुलाब नाही तशी करता ती. हा पूर वचती मुख हरवायची. ये महिनाता कोण की आमगेल हॉटेलाक नवे जन आयलीत मुरे हानी हे गावची मनकी दिसताना ती हे दोळते हांव तांकां पळयनी दुसरे गावन तुलेस का ती पिंक ड्रेसाची कितले छान दिसतस रे. त्या पिंक ड्रेसाची भारी छान दिसतस नवे तिगेल ಮತ್ತೆ केस पळ रे भारी चंदस तांड पळले चिकी ಪ್ರಾಯದಲ್ಲಿ ಮನ್ केस ಮತ್ತೆ केस ಭಾರಿ ಕಾಳಸ ಬಾ ದಲರಿ ಭಾರಿ ಚಂದ ದಿಸ್ತಾನವೆ. ए महिनाता कसले कुलेना रे ना ती मिडी टॉप घालेल चल्ली भारी चंदस नवे ती हे म्हणतारिले सून की दू की अबा माई कशी उलेतात म्हण पळे येते घरावचन विचारसून घेऊया आता येईल काम कोण वच्च बसे बिनी. हा बनी बनी. What do you want, Mom-in-law? I want a breakfast. Oh, you mean idli dosa? Yeah. Hello. हंगा breakfast असा? हो आणि आमची गेली की म्हणू. आर यू कोंकणी राईट? No, we are not आमची गेले. We talk a little Konkani. Ha, yes, correct. बचावदल Is there any combo offer? महिनाता चिके मुख हरवस हाव उल्लयता ಕೊಂಬು ಮೆಳರಿ ಕುಂಕಡ್ ನೈ ರೇ नामगेल मर्याद काणका त्या कुंकड नाही 2-3 नमने खाण ಒಟ್ಟುಕೊಂಡ್ दिवचक ती सांगले पळ नाव ते तशी म्हणता ती हावत्ते सोडवान सांगलं म्हणरी हंगेलिद्रक आमगेल मर्याद वत्ता भितर वचून हाव हाडतर आब ओ होईवे मारया कस की नवनवे येतत कळना मका वचून हाड तुव हाव थंय राबता. For you meaning Konkani? Yeah, I know Konkani. Talking no. मग काही त्यांची धाव कासिले तुम्ही खंच गावात दुखून येईले? We coming for a tour. Here no घर. हा कळले टुरिस्ट वे तुम्ही. Yeah, exactly. हिक हा तित्र महिनाता हे आमगेले हॉटेला स्पेशल. Oh, is it? Wow, so tasty. Yeah, Mom-in-law. This is also very tasty. I like it. Maka भारी इष्ट.
आमगेल व्हिडिओ कोणे लाईक घालणं चढ No, no. Not that like. I telling this food very very like not like very tasty huh. हो तशी म्हणेलवे मॅडम I will tell you one thing. You are looking so. Beautiful. Yeah. You also so handsome, yeah. Thank you so much, ma'am. Come tomorrow. Madam, how एक विषय telling no cope, okay? No cope. Tell. You पोळचक मस्त You mean beautiful? हा yes correct Oh, yeah. You also picture a hero. मल्हारी फिल्म हिरो Yeah. तुम्ही film hero. महिनाता काय म्हणच्याक इंग्लिशांत कसं म्हणची रे हो एकलो तिक बोलून रबला Oh, uncle, tell. दट्ट भाई कम Oh, tomorrow. Okay, I will come. मक्का मस्त happy ma'am come tomorrow we will prepare so many items. Oh, is it? That's very nice. I love this food. You love this? Oh, so nice. Okay, bye, uncle. Oh, uncle? No. I am Padnapaj. Are you Aja mean grandpa? No. How young. Oh, okay. Padma? हाँ ये करेक्ट काल पद्मनाभ Okay, bye. Ami, tomorrow, coming. waiting Okay, bye. bye come again Okay, Padma, bye. bye Mom-in-law, come, we go. Come again. कितले छंद असत नवे हन्नी दोघय आमगेल घरांत आसिल जाल्यार कितले लायक आसिल्ले नवे हय रे तू सांगचे हय म्हूण दिसता कसा करचे सांग आमगेल घराचार म्हाका ते डुम्मी मेळ्ळ्या म्हाका चिंकली मेळ्ळ्या बाबाजी, आराम नवे. अयो ही एकली पड रे कबाब में हड्डी भावाजी, मी गेला गुल्ले नवे. हो गुलाबी तू वैल हा पळई नी गो कसं की आलोचन करता आसिल्या आणि तू आणि तुगल पम्मुडनी आराम नवे वय बाबाजी, आम्ही पुरा आराम. तू आराम नवे. इत्ताजी तोंडक नमने गुलगुली दिसतस. हो रन्नीरी त्याल दवरलेले त्याल तापली की कसं की येत गो गुलाबी तुका अर्जंट काम असलं रे वसट ना हाव भितर वत गो मैनाता, तू कशीस रे? हाव रामस्मये चट्टंबडे पीटर दरी सोण इल्लो
पियावनी कोच्चोचस बितरवता बेजर कोण नका तुमका दोघांका आत्तापणी कळली नव्हे.